नमस्कार, मी भरत केसरकर. कोकण साथ लाईव्हमध्ये स्वागत आहे. आज 20 सप्टेंबर. आपण एका अशा व्यक्तिमत्वाशी चर्चा करणार आहोत ज्याची मुंबईमध्ये गेल्यानंतर कोकणची नाळ तुटलेली नाही आणि मुंबई गोवा महामार्गची एक लेन करण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. ते सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि डोंबिवलीचे आमदार असलेले, विशेषतः कोकणचे सुपुत्र असलेले रवींद्र चव्हाण साहेब. आज त्यांचा वाढदिवस आहे. पहिल्यांदा मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. खरं तर 3 वेळा आमदार आणि यानंतर मंत्रिपद, कोकणी लोकांचं स्वप्न साकार केलं. एक लेन पूर्ण झालेली आहे. खरं तर विशेष तुमचं कौतुक केलं पाहिजे. काय सांगाल? खरं तर मुंबई गोवा हायवे जो आहे हा अत्यंत महत्त्वाचा असणारा हायवे आहे. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा यांच्या नेतृत्वामधल्या असणाऱ्या सरकारमध्ये खरं तर मला बांधकाम मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि संधी मिळाल्यामुळेच हे सर्वच्या सर्व शक्य झालं. अनेक अडचणी यामध्ये होत्या, परंतु सर्व लोकप्रतिनिधी यांच्याशी चर्चा करून, सर्व लोकप्रतिनिधींना एकत्र घेऊन यामध्ये मार्ग कसा काढता येऊ शकतो याचं सगळ्याचं एक नियोजन करणं अत्यंत गरजेचं होतं आणि ह्या नियोजनातूनच हे सर्वच्या सर्व शक्य झालेलं आहे. आदरणीय गडकरी साहेबांनी यामध्ये विशेष असं लक्ष घातलं आणि त्यांनीसुद्धा यामध्ये केलेलं सहकार्य हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे गेली काही दिवस या सर्व विषयाला ज्या पद्धतीने चर्चा केली जाते, माझी सर्व कोकणवासियांना मी फक्त विनम्रपणे एवढंच सांगू इच्छितो की हा रस्ता आणि या रस्त्यामध्ये असणाऱ्या अडचणी फार वेगवेगळ्या होत्या. त्या पूर्ण करण्यासाठी जे प्रयत्न करायला हवेत, प्रामाणिक प्रयत्न करायला हवेत, ते प्रयत्न आम्ही आमच्या माध्यमातून केलेत. सिंगल लेन ही पूर्ण झालेली आहे आणि डबल लेनसुद्धा डिसेंबरच्या अगोदर कशी पूर्ण होईल या दृष्टिकोनातून नियोजन केलेलं आहे आणि खात्री आहे गडकरी साहेब असतील, शिंदेसाहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, ही सर्व मंडळी त्यांचं विशेष लक्ष जे आहे या संपूर्ण कोकणामधील असणाऱ्या या मुंबई गोवा हायवे हा सुस्थितीत झाला पाहिजे याकडे आहे आणि खात्रीने सांगतो की आम्हाला त्यामध्ये यश येईल. खरं तर आव्हान आहे. डिसेंबर 23 अखेर तुम्ही पूर्ण करण्याचं म्हटलं आहे, परंतु कोकणची भौगोलिक परिस्थिती आणि हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर बघता हे आव्हान पेलण्यासाठी कसं सज्ज आहेत? कारण अनेक अडचणी समोर येत आहेत आणि पावसाळ्यानंतर हे आव्हान पेलायचं आहे. यामध्ये खरी गोष्ट आहे की अनेक अडचणी आहेत, परंतु या अडचणींमध्ये सुद्धा मार्ग काढणं हे अत्यंत गरजेचं आहे. गेल्या 1 वर्षा अगोदरसुद्धा याच अडचणी होत्या. आत्ता यामध्ये सर्वात महत्त्वाची जी गोष्ट काय तर यामध्ये गेल्या 1 वर्षामध्ये 100% भूसंपादन झालेलं आहे. त्यामुळे भूसंपादन झालेलं असल्यामुळे आता जे काम आहे ते फक्त काम करणं एवढंच फक्त बाकी आणि नवीन टेक्नॉलॉजीने काम करणं गरजेचं आहे. अनेक मशिनरीज यामध्ये वापरल्या गेल्या पाहिजेत, त्यासाठी काम करणं गरजेचं आहे आणि जे कंत्राटदार आहेत त्या कंत्राटदारांनीसुद्धा वेळेत काम करणं हे अपेक्षित आहे आणि ते कॉन्ट्रॅक्टर्स आणि या लोकांशी सर्वांशी हितगुज करून, अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून जे पॉसिबल आहे लवकर करता येऊ शकतं ते करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही नियोजन केलं आहे. खरं तर माणूस जन्मभूमी आपली विसरत नाही. पेंडूरमध्ये तुमचा जन्म झाला आणि इथेच तुम्ही शिकलायत ना मराठी. कसं होतं बालपण आणि मुंबईमध्ये कसं जाणं योगाला, राजकारणामध्ये कसं गेलात तुम्ही? नाही, खरं तर माझा जन्म हा मुंबईचाच आहे, परंतु माझे आईवडील आणि ही सर्व मंडळी ही यांचा जन्म जो आहे तो कोकणातला आहे आणि त्यामुळे प्रत्येक सणासुदीला कोकणामध्ये गावी येणं ही एक प्रथा आणि परंपरा गेल्या अनेक वर्षापासून आहे आणि एक कोकणाच्या मातीशी एक वेगळं नातं आहे, एक नाळ जुळलेली आहे. प्रत्येकजण कोकणामध्ये ज्यावेळेला येतो त्यावेळेला कोकणामध्ये जे आहे, जे निसर्ग आहे त्या निसर्गाच्या सान्निध्यात राहिल्यानंतर एक जो मुंबई आणि मुंबईच्या धगधगीच्या जीवनामध्ये जो आपल्याला स्ट्रेस येत असतो तो स्ट्रेस आपोआप निघून जातो आणि म्हणूनच आत्ता असं म्हटलं जातं की
स्ट्रेस घालवण्यासाठी कुठेतरी पर्यटनस्थळी गेलं पाहिजे वगैरे असं जेव्हा म्हटलं जातं, पण आपले पूर्वजसुद्धा किंवा पूर्वीची सर्व मंडळीसुद्धा ही गणपती असेल किंवा इतर सण असतील किंवा मे महिन्याची सुट्टी ही ज्यावेळेला गावी येऊन घालवतात त्यावेळेला नव्या जोमातून जाऊन पुन्हा एकदा कामाला सुरुवात करतात. मग ती नोकरी असेल किंवा उद्योगधंदे असतील. ही जी असणारी देण आहे कोकणाचीच आहे. त्यामुळे तुम्हाला कोकणातला माणूस हा सुट्टी पडली की तो गावी येतो, याचं कारणच आहे. 1994मध्ये भाजप युवा मोर्चाच्या सायन तुम्ही भाजपमध्ये सक्रिय झाला. यानंतर राजकारणामधली तुमची जी यशस्वी वाटचाल अत्यंत 2009, 2014, 2019 या तिन्ही वेळा तुम्ही बॅक टू बॅक डोंबिवली काबीज केली. पहिली निवडणूक होती डोंबिवलीची, त्याच्या काही आठवणी आहेत का आणि ती काबीज करताना काही संकट होती का त्याच्यावर तुम्ही मात केलेली आहात? की खरं तर डोंबिवली हा मतदारसंघ जो आहे हा आमच्या विचारधारेचा असणारा मतदारसंघ आहे. या विचारधारेमध्ये ज्या कोणी कार्यकर्त्याला उमेदवारी मिळते तो कार्यकर्ता हा सहजपणे निवडणूक जिंकत असतो. त्यामुळे डोंबिवली मतदारसंघामध्ये निवडणूक आणि निवडणुकीत यश मिळवणं हे काही फार मोठा विषय आमच्या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांसाठी नाही. कार्यकर्त्यांची एक प्रचंड मोठी फौज आहे, विचारांची असणारी एक फार मोठं तिथे असणारं साम्राज्य विचारांचं आहे की ज्या साम्राज्यामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता हा त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून काम करत असताना एक वेगळ्या पद्धतीने घडत गेला आहे. आणि अशा मतदारसंघामध्ये मला प्रतिनिधित्व करायची संधी मिळणं हेच मी खरं तर माझं स्वतःचं भाग्य समजतो. साहेब, खरं प्रत्येकजण आपल्या आईवडिलांचा आदर करतो. तुम्ही जी फिश थीम पार्क केली, आईवडिलांच्याच हस्ते त्याचं ओपनिंग केलं, आईवडिलांप्रती असले प्रेम तुमचं दिसून आलं. हे सगळं करताना जेव्हा सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये तुम्ही ओपनिंग करत होता त्यावेळी कोकणचं पर्यटनदृष्ट्याचा विकास होईल असे काय मनामध्ये जागृत भावना निर्माण झालेली आहे? एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कोकण किती समृद्ध आहे हे सर्व जगाला माहीत आहे आणि म्हणूनच कोकणालाच कॅलिफोर्निया असं संबोधलं जातं. फक्त ही ओळख जी आहे ही ओळख पर्यटनाच्या दृष्टिकोनातून उमटवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जर उमटवायची असेल तर काही पर्यटन स्थळं निर्माण करणं हे अत्यंत गरजेचं आहे. येणाऱ्या पर्यटकांना अत्यंत चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आजही सिंधुदुर्ग असेल कोकणामध्ये पर्यटक मोठ्या प्रमाणात येतो, परंतु तो पर्यटन इथे करतो आणि वस्तीसाठी तो कुठेतरी गोव्यामध्ये जाताना आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसतो. त्यामुळे हे चित्र जे आहे हे चित्र तुम्हाला आम्हाला सर्वांना बदललं पाहिजे. येणारा पर्यटक 3 दिवस हा निदान कमीत कमी हा सिंधुदुर्गामध्येच कसा राहील यासाठी कुठेतरी नियोजन करणं गरजेचं आहे. आणि म्हणून जे तालुके आहेत, वेगवेगळे तालुके आहेत, ते निसर्गाने नटलेले असे सर्वच्या सर्व तालुके आहेत. या सर्व तालुक्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला कुठेतरी पर्यटनाची अशी स्थळं उभं करणं हे अत्यंत गरजेचं आहे की जेणेकरून या सगळ्या परिसराला एक रोजगाराची संधी प्राप्त होईल आणि तरुणांच्या हाताला येणाऱ्या काळामध्ये काम मिळेल. सर, पहिल्यांदाच पालकमंत्री झाल्यानंतर 76 किलोमीटरचे रस्ते अंगणेवाडीचे केले, कोट्यावधीचा निधी झाला. पर्यटनदृष्ट्या जर पर्यटन स्थळांचा विकास करायचा म्हणजे माणगावचं दत्त मंदिर असेल, कुणकेश्वर मंदिर असेल आणि अनेक अशी मंदिरं आहेत, वेतोबाचं मंदिर, हे पर्यटनदृष्ट्या विकसित करण्याच्या दृष्टीने काय प्रयत्न राहणार पालकमंत्री म्हणून? हे आपणाला माहिती आहे की या पर्यटनदृष्ट्या ह्या धार्मिक स्थळांना मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येत असतात आणि त्या ठिकाणी रस्ते चांगले असले पाहिजेत, ही भूमिका असली पाहिजे. आणि म्हणूनच आत्ता आम्ही या कोकणामधील असणारी सर्व रेल्वे स्टेशन्स आहेत, हे रेल्वे स्टेशन्स यामध्ये सुद्धा एक नव्याने त्याला एक चांगला लूक आला पाहिजे. तिथे हायवेपर्यंत जाणारा रस्ता हा चांगल्या स्थितीत कसा असेल आणि तो पूर्णच्या पूर्ण परिसर आपल्याला एअरपोर्ट जसं असतं, विमानतळ जसं असतं तसा दिसला पाहिजे. पार्किंगची व्यवस्था स्वतंत्र असली पाहिजे. तिथे असणाऱ्या एसटीज वेगळ्या ठिकाणी पार्किंग करायला पाहिजे. तिथे करमणुकीची काही केंद्र असली पाहिजे. अशा पद्धतीने आम्ही काही स्टेशन्स जे आहेत, जवळजवळ 12 स्टेशन्स कोकणामधली आपण डेव्हलप करायला घेतलेली आहेत. आणि त्याचबरोबर सर्व जी प्रमुख देवस्थानं आहेत त्या देवस्थानाकडे जाणारे सर्व रस्ते हे चांगल्या स्थितीमध्ये आहेत. तुम्ही रत्नागिरीमध्ये पाहिलात तर तुम्ही पाहू शकता
की तिकडचं असणारं गणपतीपुळे असेल किंवा मार्लेश्वर असेल किंवा देवरुख असेल, ही सर्व जी ठिकाणं तुम्हाला दिसतात की ही सर्व ठिकाणे हे फक्त सिंधुदुर्गच नाही, परंतु कोकणामध्ये असणारी ही सर्व ठिकाणं आत्ता तुम्ही जर पाहिलीत तर ती हायवेपासून तुम्ही गेल्यानंतर तिथला रस्ता पाहिल्यानंतर फार सुंदर रस्ते आहेत असं म्हणणारा तुम्हाला पर्यटक मोठ्या प्रमाणात दिसतो. तसंच तुम्हाला आंगणेवाडी दिसत आहे. येणाऱ्या काळात कुणकेश्वर होणार आहे. माणगावच्या संदर्भातसुद्धा आम्ही त्याच पद्धतीचा निर्णय घेतला आहे. आणि आंबोलीकडून येणारा जो रस्ता आहे तो आंबोलीकडून येणारा रस्तासुद्धा येणाऱ्या काळामध्ये पोर्टपर्यंत रेडी पोर्टपर्यंतसुद्धा त्याला एक चांगला काँक्रिटीकरणातून कसा होईल या दृष्टिकोनातून सुद्धा आमचा येणाऱ्या काळातला प्रयत्न आहे. त्यामुळे सर्व रस्ते चांगल्या स्थितीत असले पाहिजेत. गोडगे सोनवडे या रस्त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा एक वेगळा विचार आम्ही करतो आहे. आणि मला खात्री आहे की ज्याची सुरुवात नारायणांनी त्यावेळच्या काळामध्ये केली होती त्या सुरुवात त्यांनी केली, परंतु नंतरच्या काळामध्ये त्यामध्ये काही खंड पडला असेल, परंतु आत्ता या सरकारच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये आम्ही या सगळ्या विषयाला कुठेतरी मार्गस्थ कसं करता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतो आहे. आणि खात्री आहे की येणाऱ्या 1 वर्षामध्ये पर्यटनाच्या अनेक संधी मला खात्री आहे. मी जेव्हा पोर्ट मिनिस्टर म्हणून काम करत होतो, राज्यमंत्री म्हणून देवेंद्रजींनी मला त्यावेळेला जबाबदारी दिली होती, त्याही वेळेला आपण साहसी खेळ म्हणून सर्व ज्या ठिकाणी वॉटर स्पोर्ट्स जे आहेत तुम्ही पाहत असाल, हे वॉटर स्पोर्ट्सला ज्या परवानग्या त्यावेळच्या काळामध्ये त्याला एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्टवरती देण्याचं काम हे त्यावेळच्या काळामध्ये मी केलं. आज रोजगाराची किनारपट्टीवरती किती मोठी संधी प्राप्त झाली आहे याची आपणा सर्वांना कल्पना आहे. त्यामुळे अशा ज्या संधी आहेत, वेगवेगळ्या ज्या संधी आहेत, त्या संधी कशा त्याचं चांगल्या पद्धतीने युटिलाइज करता येऊ शकतील या दृष्टिकोनातून एक नियोजन हे शिंदे फडणवीस आणि अजितदादांचं सरकारच्या माध्यमातून आम्ही करतो आहोत. आणि कोकण हा येणाऱ्या काळामध्ये समृद्धीच्या दिशेने कसा जाईल याचा एक वेगळा आराखडा तयार केला आहे आणि आम्हाला त्यात यश आहे. घाटमार्गाचा विचार केला. गुडकेनंतर आंजिवडा एक जवळचा घाटमार्ग आहे. त्या लोकांची मागणी होती तो घाटमार्ग व्हावा. आणि पूर्वी अशी चर्चा चालत होती आंबोलीला पर्याय म्हणून केसरी फणसवडे हा फोडला जावा आणि होईल अशी अपेक्षा होती. या संदर्भात हे 2 घाटकोट फोडण्याचे विचार आहेत. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामाला सुरुवात झाली आहे. जे आत्ता आपण ज्या विषयाला सांगितलं आहेत या सर्व विषयाची फक्त चर्चा सुरू होती, परंतु ऑलरेडी आता याच्यामध्ये कन्सल्टंट नेमून त्याच्या सर्व्हिस वगैरे सर्वाला सुरुवात झालेली आहे. एक कोस्टल रोडसुद्धा MSRDCच्या माध्यमातून होतो आहे. आणि एक नागपूरपासून गोव्यापर्यंतचा असणारा एक वेगळा रस्ता हा सुद्धा कोकणामध्ये लवकरच मार्गस्थ होणार आहे. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने कोकण आणि कोकणाला एक वेगळी दिशा देण्याचं काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामधलं असणारं सरकार आणि राज्यामधलं असणारं त्रिशूल सरकार ज्याला म्हणतात की जे एक इफेक्टिव्हली काम करताना दिसतं. साहेब, तुम्ही सार्वजनिक मंत्री झाल्यानंतर कोकणी लोकांच्या अपेक्षा उंचावलेल्या आहेत. प्रत्येकाला वाटतं की आपल्या घराकडे जाणारा रस्ता किंवा वाडीतला रस्ता डांबरीकरण व्हावं. या दृष्टीने काय वर्षभरामध्ये काय नियोजन आहे का? खरं तर या ज्या अपेक्षा आहेत या स्वाभाविक प्रत्येकाच्या असू शकतात, परंतु आम्ही या संदर्भामध्ये मॅक्स टू मॅक्स लोकांना कसा फायदा होईल, जिल्हा नियोजनचा निधीसुद्धा हा आम्ही वाढवून घेतलेला आहे. त्यामुळे जिल्हा नियोजनचा निधी वाढल्यामुळे सुद्धा खऱ्या अर्थाने विकास जो आहे तो विकास हा कोकणवासियांच्या घरापर्यंत जायला सुरुवात झालेली आहे. आरोग्यामध्ये खरं तर या सिंधुदुर्गामध्ये काम करण्याची गरज आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही गेले काही महिनाभरामध्ये असा प्रयत्न करतो आहे की आरोग्याच्या व्यवस्था सिंधुदुर्गामध्ये जर चांगल्या झाल्या तर आज जी परिस्थिती सिंधुदुर्गामधील असणाऱ्या सर्वसामान्य माणसाची होते तिला कुठेतरी आमचा सरकार म्हणून जो आधार असला पाहिजे तो देण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करतो आणि मला खात्री आहे की आरोग्याची व्यवस्थासुद्धा सुधारेल. फिश थीमची संकल्पना होता जी तुम्ही सुरू केलेली आहे, काय डोक्यामध्ये मनामध्ये विचार होता, नेमकी संकल्पना कोणाची आणि यामुळे ह्या केसरी फणसवडे किंवा कोकणच्या सह्याद्रीचा पट्ट्याचा कसा विकास होणार आहे, काय विचार आहेत? हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये निसर्गाच्या पूर्ण सह्याद्रीचा असणारा हा पूर्ण भाग आहे आणि इथे असणारं सौंदर्य तुम्ही पाहताय की हिरवीगार अशी पूर्ण वनराई असलेला हा संपूर्ण भाग आहे. दऱ्याखोऱ्यांचा असणारा हा संपूर्ण भाग आहे. आंबोलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक त्या ठिकाणी येत असतात की जे धबधबा तिथला फार प्रसिद्ध आहे त्यासाठी तिथे येत असतात. आंबोलीचा वरचा जो टप्पा आहे
तोसुद्धा महाबळेश्वर आणि माथेरानची त्याला तुलना केली जाते. एवढा थंडगार असणारा हा सर्वच्या सर्व असणारा परिसर आहे. जवळजवळ 5 ते 6 महिने या ठिकाणी पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडत असतो. त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीने पाणथळ ज्याला म्हणतात असा असणारा हा सर्वच्या सर्व भाग आहे. जेव्हा कधी तुम्ही जा, उन्हाळ्यात जा, कोणत्याही वेळेला जा, तिथे पूर्णच्या पूर्ण थंडावा हा मोठ्या प्रमाणात असतो. आणि या सगळ्या भागांमध्ये करोनाच्या काळामध्ये मी स्वतः त्या ठिकाणी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी मत्स्य संपदा योजना ही सुरू केली होती. आणि मत्स्य संपदा योजना जी आहे ही मत्स्य संपदा योजना, त्या योजनेला दिलेले पैसे, या सगळ्या गोष्टींमध्ये रोजगाराची एक वेगळी संधी इथल्या असणाऱ्या समुद्रकिनारी असणाऱ्या सर्व तरुणांना मिळू शकते. असा एक विचार करून रंगीत माशांसाठी काही करता येऊ शकतं का याचा विचार सिंधुदुर्गामध्ये करायला सुरुवात केली. आणि मग त्यामध्ये अनेक इथे असणारी कृषी विद्यापीठं, त्यांच्याबरोबर संलग्न राहून त्यांच्याबरोबरच्या असणाऱ्या अनेक जे शास्त्रज्ञ आहेत त्यांच्याशी चर्चा केली. आणि मग वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने असे रंगीत मासे तयार करण्याचा एक युनिट तयार होऊ शकतं का याचा विचार केला. आणि त्यामधून अनेक लोकांशी चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की खऱ्या अर्थाने लोकांना पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सुद्धा रंगीत मासे आणि अशा पद्धतीने जर आपण उभे केले किंवा अशी थीम पार्क जर उभा झाला तर नक्की त्याचा एक पर्यटन म्हणून त्याचा एक चांगला उपयोग होऊ शकतो. त्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला आणि स्वतः हॅचरी तयार केल्या. हॅचरी तयार करून वेगवेगळ्या माशांचं त्या ठिकाणी प्रोडक्शन कसं होईल याचा थोडासा विचार केला. आणि आज त्या ठिकाणी आपण पाहत असाल की एक चांगलं फिश थीम पार्क उभं झालं आहे. एक बर्ड पार्कसुद्धा तयार होत आहे. येणाऱ्या काळात त्याच ठिकाणी बटरफ्लाय गार्डन ज्याला म्हणतात तेही तयार होणार आहे. हॉट एअर बलून्स ज्याला एक विशेष परवानगी लागते त्या परवानगी आम्ही घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे असे वेगवेगळे विषय सिंधुदुर्गामध्ये तयार करण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. शेवटचे 2 प्रश्न साहेब, तुम्ही अतिशय संयमी आणि शांत, कधी बोलून दाखवत नाही, करून दाखवत नाही. संयम कसा अंगामध्ये आला एवढा? आणि महत्त्वाचा प्रश्न जो सगळ्यांनाच चीज आहे की कधी वाटलेलं जीवनामध्ये की ज्या सिंधुदुर्गाचा सुपुत्र आहे त्या सिंधुदुर्गाचं सुपुत्र एक पालकत्व घेण्याची किंवा पालकमंत्री पद मिळण्याची संधी जीवनात येईल असं कधी वाटलेलं नाही? असं कधीच वाटलं नाही. कारण माझं कार्यक्षेत्र हे तसं ठाणे जिल्हा आहे. कोकण आणि ह्या सगळ्या परिसरामध्ये पक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. परंतु तरीसुद्धा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि आदरणीय देवेंद्रजी यांच्यामुळे त्यांनी मला संधी दिली की या भागामध्ये आपण पालकमंत्री म्हणून काम करा. याचबरोबर पालकमंत्री म्हणून माझ्याकडे पालघरचीसुद्धा जबाबदारी आहे. त्यामुळे 720 किलोमीटरचा असणारा हा समुद्रकिनारा जो महाराष्ट्राला लाभला आहे त्याचं ते टोक आणि हे टोक अशा दोन्ही टोकावरती असणारे दोन्ही ठिकाणचं पालकमंत्री पद मला त्यांनी बहाल केलं. आणि त्या दोन्ही जिल्ह्यांमध्ये काहीतरी वेगळं काम करावं या मानसिकतेतून त्यांनी मला ही जबाबदारी दिली. त्यामुळे तसा प्रयत्न करतो आहे. साहेब, महत्त्वाचा प्रश्न, लोकसभा निवडणुका विधानसभा निवडणुका नजीकच्या काळात होणार आहे. देवेंद्र फडणवीस आणि तुमचे अतिशय जवळचे संबंध आहेत. जर फडणवीस साहेबांनी म्हटलं की सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा लढवा, लोकसभेमध्ये जाण्याची इच्छा असेल तुमची? एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आमच्याकडे भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये कोणाला वाटतं म्हणून काही होत नाही. पार्लमेंटरी बोर्ड जे असतं, दिल्ली पार्लमेंटरी बोर्ड, या संदर्भातले सर्व निर्णय जे आहेत ते सर्व निर्णय दिल्ली पार्लमेंटरी बोर्ड घेतं. आदरणीय देवेंद्रजी जे आहेत, देवेंद्रजीसुद्धा त्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये आहेत. आणि भारतीय जनता पार्टी हे नेहमीच असा विचार करते, आम्हाला येणाऱ्या काळामध्ये सशक्त भारत बनवायचा आहे. सशक्त भारत जर बनवायचा असेल तर सशक्त भाजपा बनवणं ही काळाची गरज आहे. आणि ती करण्यासाठी जे आवश्यक असणारे जे प्रयत्न आहेत ते प्रयत्न आमच्यासारखे सर्व कार्यकर्ते हे सातत्याने करत असतात. कार्यकर्ते काम करत असताना त्यांच्या मनामध्ये काय करावं आणि काय करू नये हा विचार जराही नसतो. विचारधारा आणि विचारधारेवरती काम करणारे आम्ही सर्व कार्यकर्ते, आम्हाला फक्त एकच कळतं
की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये बलशाली भारत आम्हाला बनवायचा आहे. आणि बलशाली भारत ज्यावेळेला आम्हाला बनवायचा आहे त्यावेळेला आम्हाला पूर्ण देशामधल्या असणाऱ्या अनेक आव्हानं जी आहेत ती आव्हानं वेगवेगळी आहेत. त्या आव्हानांबरोबर काम करणं किंवा आम्हाला त्या आव्हानांना मार्गस्थ कसं करणं, आव्हानांमधून मार्ग कसं काढणं यासाठी काम करायचं आहे. त्यामुळे आमचा प्रयत्न हा नेहमी असा राहतो की आम्हाला काम करायचं आहे शेवटच्या व्यक्तीपर्यंत. सरकार आणि सरकारच्या संपूर्ण योजना ज्या आहेत त्या योजना पोचवायच्या आहेत. जे आम्हाला सांगितलं आहे किंवा जी विचारधारा आमची आहे त्या विचारधारेवरती काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. त्यामुळे निवडणूक कोण लढणार, निवडणूक कोणी लढावी या सर्व गोष्टीचा विचार जो आहे ते दिल्ली पार्लमेंटरी बोर्ड ठरवतं. एक शेवटचा प्रश्न, आज वाढदिवस आहे. खरं तर अनेक महाराष्ट्रातून शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे. पुढच्या वर्षी जो वाढदिवस असेल, काय संकल्प आहे वर्षभरामध्ये तुमचा, राजकीय दृष्ट्या असेल किंवा विकासाच्या दृष्टीने, आणि ज्याने शुभेच्छा दिल्या त्यांना कसं धन्यवाद देणार आहात? सर्व कार्यकर्त्यांना ज्यांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. अत्यंत प्रेमाने लोक मला शुभेच्छा देत असतात. त्यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये तेच आहे जे माझ्या मनामध्ये आहे की आम्हाला येणाऱ्या काळामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा 2024ला त्यांना पंतप्रधानपदी विराजमान होताना आम्हाला सर्वांना पाहायचं आहे. त्यामुळे आमचा प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक बूथ कसा जिंकेल, बूथवरची लढाई लढण्यासाठी आता तयार झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून तो प्रयत्न करतो आहे. आणि घड्याळाच्या चरणी एवढीच प्रार्थना करेन की आम्हाला देशामधील असणाऱ्या प्रत्येक बूथवरती 100% नरेंद्र मोदींना 51% NDAला कसं मतदान मिळेल त्या दृष्टिकोनातून सगळेजणं, सर्व कार्यकर्ते, NDAतले सर्व घटक पक्षातले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी हे प्रयत्न करतील. आणि खात्री आहे की लोकांनी मनाचा पूर्णच्या पूर्ण मनात ठरवलंच आहे की पंतप्रधान पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना बनवायचं. साहेब खूप खूप धन्यवाद. गणेश चतुर्थीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा आणि तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा. आपल्यासोबत होते सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण. अनेक संकल्प स्पष्ट करत असताना त्यांनी स्पष्ट केले की 2024मध्ये नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेलं त्यांना बघायचं आहे आणि या दृष्टीने त्यांचे प्रयत्न चालू आहेत. निश्चित कोकणचं काय पालट करू राहणार आहे आणि ज्याने आव्हान स्वीकारले 2023 डिसेंबरपर्यंत महामार्ग मुंबई गोवा पूर्ण करायचं. आज पेंडुरे ती गावे आलेलं पाहायला मिळतात. किती मोठी झाली तरी त्यांनी कोकण विसरलेलं नाही पाहायला मिळतात. आज त्यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा त्यांना दीर्घ आयुष्य चिंतून मी इथे थांबतो. खूप खूप धन्यवाद. तुम्ही बघत राहा फक्त कोकण साथ लाईव्ह.